हॅलो फ्रेंड्स, द कम्प्लीट कोर्स ऑफ CSS फॉर बिगिनर्स मध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही फर्स्ट टाइमच आपल्या चॅनलवर आला असाल किंवा तुम्ही फर्स्ट टाइमच हा व्हिडिओ बघताय तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल ऑप्शनला चूज करा. म्हणजे जे काही नवीन ट्युटोरियल्स येत राहतील त्यांचे अपडेट्स, त्यांचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत की CSS ओपॅसिटी. ओके, तर मित्रांनो, CSS ओपॅसिटी काय आहे, त्याचा यूज कसा करायचा, त्याचा कोड कसा लिहायचा, हे सगळं आपण बघणार आहोत. फर्स्टली आपण थेरी बघूयात आणि आफ्टर थेरी आपण त्याचं प्रॅक्टिकल पण करून बघूयात. तर मित्रांनो, तुम्ही डिरेक्टली जर CSS ओपॅसिटी हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आपल्या जी काही CSSची सिरीज आहे त्याच्या पहिल्या व्हिडिओपासून तुम्ही ही सिरीज चालू करा. म्हणजे पूर्ण CSS तुम्हाला समजून घेण्यामध्ये खूप इझी पडेल. तर इथे राईटला टॉपमध्ये तुम्हाला एक आय बटन दिसेल आणि त्या आय बटनवर क्लिक करताच तुम्हाला आपल्या CSS सिरीजचा पहिला व्हिडिओ भेटेल आणि तुम्ही तिथून आपली पूर्ण सिरीज फॉलो करू शकता. तर मित्रांनो, आपला पहिला पॉइंट आहे की CSS ओपॅसिटी प्रॉपर्टी इज यूज टू सेट द ट्रान्सपरन्सी ऑफ द एलिमेंट. ओके, तर मित्रांनो, जी काय CSSची प्रॉपर्टी आहे ओपॅसिटी, याचा यूज काय आहे तर जे काय आपले एलिमेंट आहे, इमेज आहे किंवा आपलं बॅकग्राऊंड आहे त्याला ट्रान्सपरंट बनवण्यासाठी ओपॅसिटी या प्रॉपर्टीचा यूज करतात. मोस्ट ऑफ मित्रांनो, ओपॅसिटी ही प्रॉपर्टी इमेज बरोबर यूज होते. आता समजा इथे एक सेकंड पॉइंट आहे आपला, ते बघूयात की वी कॅन सेट ओपॅसिटी व्हॅल्यू फ्रॉम 0.0 टू 1.0. तर मित्रांनो, जी काय आपली इमेज आहे किंवा जे काय आपलं बॅकग्राऊंड कलर आहे त्याला किती % आपल्याला ट्रान्सपरंट बनवायचं आहे, त्यासाठी आपल्याकडे काही व्हॅल्यूची रेंज आहे. ते काय आहे तर 0.0 पासून 1.0 पर्यंत आपण त्याला व्हॅल्यू देऊ शकतो. जसे की 0.1, 0.2, 0.3 टिल 1.0. ओके, तर 0.0 ही काय जी व्हॅल्यू आहे ती पूर्णपणे फुल्ली ट्रान्सपरंट असते, म्हणजे पूर्ण व्हाईट बॅकग्राऊंड असतं. आणि 1.0 म्हणजे ते काहीच ट्रान्सपरंट नसतं. तर यांच्या दोघांच्या मध्ये जे काय व्हॅल्यू आहेत आपण त्यांचा यूज करू शकतो. तर मित्रांनो, हे व्हॅल्यू दिल्यानंतर ते ट्रान्सपरंट कसे दिसतात हे आपण प्रॅक्टिकली करून बघूयात. स्टार्टिंगला फक्त त्याचं सिंटॅक्स बघूयात, त्याची थिअरी काय आहे हे समजून घेऊयात आणि नंतर प्रॅक्टिकल चालू करूयात. आता आपल्याकडे एक एक्झाम्पल आहे की इमेज टॅग IMG हा एक HTMLचा टॅग आहे. तर इमेज टॅगसाठी आपण ओपॅसिटी अप्लाय केली आहे. तर इमेज टॅगमध्ये ओपॅसिटी 0.7 आहे. ओके, तर ही काय जी व्हॅल्यू आहे ती त्या इमेजला भेटेल आणि त्याप्रमाणे ती इमेज तेवढ्या % ट्रान्सपरंट असेल. ओके, तर हे सेम आपण प्रॅक्टिकली पण करून बघूयात जेणेकरून तुम्हाला ते प्रॅक्टिकली विज्युअली दिसून येईल. ओके, तर नेक्स्ट पॉइंट आहे की वी कॅन यूज एच ओव्हर विथ ओपॅसिटी. ओके, तर मित्रांनो, एच ओव्हर काय आहे की तुम्ही मोस्ट ऑफ वेबसाईट्सवर बघितलं असेल की जेव्हा तुम्ही तुमचा माऊस त्या वेबसाईटवरून त्यांच्या त्या पेजवरून इकडे तिकडे असं हलवत असता तेव्हा काहीतरी इफेक्ट जनरेट होतो. जेव्हा तुमचा जो काय तुमचा माऊस आहे तेव्हा त्या ठिकाणी जातो तेव्हा तो इफेक्ट जनरेट होतो. फॉर एक्झाम्पल, आता समजा की CSS ओपॅसिटी हे एक टेक्स्ट आहे आणि ह्या टेक्स्टवरती समजा तुम्ही एच ओव्हर हे जे काही CSS प्रॉपर्टी आहे ती तुम्ही यूज केली आहे. तर जेव्हा तुमचा माऊस त्या ओपॅसिटी ह्या टेक्स्टवर जाईल तेव्हा त्याने जे काय पर्टिक्युलर इफेक्ट ॲड केले आहेत ते इफेक्ट त्याला दिसून येतील. ओके, तर आपण एच ओव्हर हे काय जे इफेक्ट आहे ते ओपॅसिटी बरोबर कसा यूज करायचा, तर समजा एक एक्झाम्पल आहे आपल्याकडे खाली. इमेज टॅगवरती समजा आपण एच ओव्हर ही प्रॉपर्टी यूज केली आणि ओपॅसिटी 0.9 हे त्याला सेट केलं. तर समजा एखादी इमेज आहे त्याला सध्याला ओपॅसिटी नाही आहे आणि जेव्हा तुम्ही त्या इमेजवरती तुमचा माऊस जो आहे घेऊन जाल तेव्हा त्या इमेजवरती ओपॅसिटी 0.9 हा इफेक्ट अप्लाय होईल आणि ती इमेज 0.9% ही ट्रान्सपरंट होईल. ओके, समजलं. म्हणजे एच ओव्हर म्हणजे काय असतं, जेव्हा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी एच ओव्हर आपण अप्लाय करतो तिथे माऊसचा आपला जो काय कर्सर आहे तिथे त्या ठिकाणी जाईल तेव्हा तिथे एच ओव्हरचा इफेक्ट ॲड होतो आणि जसं आपला माऊस दुसऱ्या ठिकाणी जाईल तेव्हा तो इफेक्ट तिथून निघून जातो.
ओके, तर हा आपण प्रॅक्टिकली करून बघूयात. खूप इंटरेस्टिंग पण आहे तुम्हाला व्हिज्युअली बघण्यासाठी. तर आता जस्ट आपण हा काय जो खालचा आपला एक्झाम्पल आहे ड्यूचा तो बघून झाल्यानंतर आपण प्रॅक्टिकल चालू करूयात. तर खाली एक एक्झाम्पल आहे मित्रांनो ड्यू टॅगचा. त्यामध्ये बॅकग्राऊंड कलर रेड आहे आणि ओपेसिटी 0.5 आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की आपण बॅकग्राऊंड कलर बरं पण त्याला यूज करू शकतो आणि इमेज बरं पण करू शकतो. तर आपण प्रॅक्टिकली आता दोन्ही पण करून बघूयात की ओपेसिटी हे कशी यूज होते आणि त्याचबरोबर एच ओव्हर हा कसा यूज होतो. ओके, तर चला मित्रांनो आपण आता आपलं VS कोड ओपन करूयात आणि ह्या VS कोडमध्ये स्टार्टिंगला जो काय बेसिक स्ट्रक्चर पाहिजे असतं ते मी लिहून ठेवलेलं आहे, बॉडी वगैरे सगळं. आणि माय CSS जी काय आपली फाईल आहे ती पूर्णपणे मोकळी आहे सध्याला. तर सध्याला आपला जो काय आउटपुट असेल ते असं असेल. ओके, तर आता काय करूयात आपण स्टार्टिंगला हेडिंग वगैरे देऊन ठेवूयात आणि त्यानंतर प्रॅक्टिकली बघूयात कसं आहे. तर आपलं हेडिंग काय असेल, हेडिंग असेल की ओपॅसिटी ट्युटोरियल. ओके, आणि आता ड्यू टॅग घेतो मी. ड्यू टॅगमध्ये आपण एक पॅराग्राफ घेऊया आणि मी काय करतो पॅराग्राफसाठी एखादा मोठावाला टेक्स्ट कॉपी करतो जेणेकरून आपल्याला जास्त लिहावं लागणार नाही. आणि आता आपण आउटपुट बघूयात. तर हे बघा मित्रांनो ओपॅसिटी ट्युटोरियल आणि हे सगळं जे काही पॅराग्राफमध्ये टेक्स्ट होतं ते आलेलं आहे. ओके, तर आता मी काय करतो हे काय जे आपलं पॅराग्राफ आहे त्याला बॅकग्राऊंड कलर देतो. ओके, तर पॅराग्राफला स्टाईल बॅकग्राऊंड कलर कोणतं देऊया, रेड. सेव, आणि हे बघा याला ह्या बॅकग्राऊंड कलर आलेला आहे. तर आता आपण याला ओपॅसिटी ॲड करूयात. तर आपल्या CSS जे काही आपली एक्सटर्नल CSS आहे ते आपण लिंक केली आहे या हेतूमध्ये. ओके, तर एक्सटर्नल CSSमध्ये मी ओपॅसिटीचा कोड लिहितो. तर आत्ता सध्याला आपल्याला पाहिजे पॅराग्राफसाठी, तर P टॅगसाठी आपण ओपॅसिटी ॲड करूया. तर ओपॅसिटी मी देतो 0.5, सध्याला 50% देऊयात. सेव्ह केला मी कोड आणि ऑब्झर्व करा हा काय जो रेड कलर आहे तो फुल्ली रेड दिसतोय, डार्क रेड दिसतोय. आणि आता मी याला रिप्लेस करतो. तर हे बघा डार्कनेस गेलेला आहे आणि त्यामध्ये आता ट्रान्सपरन्सी ॲड होत आहे. बरोबर मित्रांनो, पाहिजे तर मी काय करतो हा जो काय कोड आहे तो काढतो, सेव्ह करतो आणि हा बघा हा विदाउट ओपॅसिटी डार्क रेड दिसतोय. आणि आता आपण जर त्यामध्ये ओपॅसिटी ॲड केली तर हा बघा ह्यामध्ये ट्रान्सपरन्सी ॲड झालेली आहे. बरोबर, पाहिजे तर काय करू आपण 0.2 करूयात. आणि आता बघा तुम्ही जास्तच ट्रान्सपरन्सी असेल, हे बघा खूप जास्त ट्रान्सपरन्सी यामध्ये ॲड झाली आहे. बरोबर, तर आता काय करूयात हे आपण काढून टाकूयात. सेव्ह, आणि याला पण थोडंसं जास्त टेक्स्ट प्रोव्हाइड करूयात. तर हाच टेक्स्ट मी कॉपी पेस्ट करतो 2-3 वेळा. ओके, आणि ओके लुक्स गुड. तर आता काय करूया मित्रांनो आपण ह्यामध्ये आपण आता इमेज ॲड करूयात आणि इमेजला ओपॅसिटी कशी यूज करायची हे बघूयात. तर ह्यामध्येच आता मी ड्यूमध्येच काय करतो इमेज ॲड करतो आणि इमेजला काय द्यावं लागेल आपल्याला, सोर्स देऊया cat.png. सेव्ह, आणि आता आउटपुट. तर हे बघा मित्रांनो हे काय जे आपली इमेज आहे ते आता फुल्ली म्हणजे दिसत आहे, पूर्ण डार्क दिसत आहे. याला ओपॅसिटी सध्या ॲड नाही केली. पाहिजे तर काय करूयात याला आपण बॅकग्राऊंड कलर देऊयात. हा पॅराग्राफचा काढतो मी बॅकग्राऊंड कलर आणि डिरेक्टली ड्यू टॅगला देतो. सेव्ह, ओके. आणि आता काय करूया मित्रांनो जे काय आपलं एक्सटर्नल CSS आहे त्यामध्ये इमेज टॅगला आपण ओपॅसिटी यूज करूयात. ओपॅसिटी देऊयात 0.7. ओके, सेव्ह. तर बघा मित्रांनो दिसते तुम्हाला. पाहिजे तर काय करतो मी हा कोड काढतो आणि तुम्ही ऑब्झर्व करा की हे बघा विदाऊट ओपॅसिटी जे काही मांजराचं इमेज आहे ती फुल्ली डार्क दिसत आहे. आणि जसं की आपण ओपॅसिटीचा कोड ॲड केला तर हे बघा मित्रांनो हे थोडंसं ट्रान्सपरंट झालेलं आहे. पाहिजे तर काय करूयात इथं आपण ट्रान्सपरन्सी वाढवली मित्रांनो. जसं की आपलं कसं आहे ओपॅसिटीची जेवढी व्हॅल्यू कमी तेवढी आपली ट्रान्सपरन्सी वाढणार, हे असं असतं.
ओके 0.3 केले आहे मी आता. तर हे बघा मित्रांनो अजून जास्त ट्रान्सपरंट दिसत आहे बरोबर. तर मित्रांनो हे असं आहे की आपल्याला इमेज पाहिजे किंवा बॅकग्राऊंड कलर पाहिजे, जे आपल्याला जे पाहिजे ते आपण आपलं ट्रान्सपरन्सी जे काही ओपॅसिटी आहे त्याचा यूज करून आपण करू शकतो. आणि सपोज की आता आपण 0.0 हे जर आपण त्याला ट्रान्सपरन्सी दिली तर काय होईल, तर पूर्णपणे इमेज गायब आहे. म्हणजे कसं आहे मित्रांनो की 0.0 म्हणजे फुल्ली, मी तुम्हाला म्हटलं होतं की फुल्ली व्हाईट बॅकग्राऊंड म्हणजे फुल्ली गायब असणार आहे. ते काय आपण ज्या एलिमेंटला देतो ओपॅसिटी ते तिथं 0.0 म्हणजे पूर्ण त्याला गायब करून टाकेल. तर 0.1 हा सर्वात जास्तवाला व्हॅल्यू आहे ओपॅसिटीमध्ये. तर 0.1 मध्ये एकदम कमी दिसत आहे मित्रांनो. पहिल्याचं मी झूम करतो तर हे बघा इथे कॅटचं दिसत आहे, कॅट पण एकदम कमी, खूप जास्त ट्रान्सपरंट आहे ते बरोबर. 0.1 जे आहे ते सर्वात जास्तसाठी यूज होतो. आणि 0.9 म्हणजे मित्रांनो ते जवळपास ट्रान्सपरंट नाही यामध्ये असतं. तर 0.1 पासून आपण 0.78 पर्यंत यूज करू शकतो. जसं की 0.7 जर आपण ओपॅसिटी याला दिली आणि सेव्ह केला तर हे बघा मित्रांनो थोडं फार ट्रान्सपरंट दिसत आहे. ओके. तर मित्रांनो आपण आपल्या स्लाईडकडे येऊयात. जसं की आपण आता बघितलं की आपल्या स्लाईडनुसार की आपण इमेजसाठी ओपॅसिटी बघितली, त्यानंतर आपल्या कलरसाठी बघितली. तर आता आपल्याला बघायचं आहे एच ओव्हर यूज करून. ओके. तर तुम्ही काय करतो, कोडमध्ये जे काय आपण इमेजला ओपॅसिटी प्रोव्हाइड केली होती त्यामध्ये फक्त आपण काय करूयात मित्रांनो, जो काय हा एच ओव्हर आहे तो फक्त यूज करूयात. ओके. तर एच ओव्हर खूप इझी आहे, फक्त आपल्याला एवढाचाच कोड ॲड करायचा आहे आणि सेव्ह. तर आता काय करूयात मित्रांनो आपण याला, तर मित्रांनो ऑब्झर्व करा की जे काही कॅटची इमेज आहे ती सध्याला फुल्ली डार्क आहे बरोबर. आणि आता हा काय जो माऊसचा कर्सर आहे त्याच्याकडे लक्ष द्या. मी माऊसचा कर्सर त्याच्याकडे नेतो आणि हे बघा दिसतंय, जसं की मी इमेजवर कर्सर नेतोय तसं ती आपल्या जे कॅटचं जे काही इमेज आहे ते थोडीशी त्यामध्ये ट्रान्सपरन्सी ॲड होत आहे. आणि जसं काही मी साईडला नेतोय तर इमेज आहे तशी होत आहे. आणि इंटरेस्टिंग, खूप इंटरेस्टिंग आहे CSS. यामध्ये खूप सारे इफेक्ट्स वगैरे आपल्याला ॲड करता येतात. तर मित्रांनो आपल्या स्लाईडकडे वापस येऊयात. जसं की आपण आता बघितलं की इमेज एज ओव्हर आपण ॲड करून बघितला, कलरसाठी बघितला. ओके. आणि इमेजसाठी पण सेपरेटली आपण ओपॅसिटी ॲड करून बघितली आहे. तर मित्रांनो आता जे काय आपण आपले कोड बघितला, प्रॅक्टिकल बघितलं, जे काय आपण थेरी बघितली त्याचा छोटासा रिकॅप करूयात द युनिकॉर्न टिप्समधून. तर पहिला पॉईंट आहे की बाय युजिंग ओपॅसिटी प्रॉपर्टी यू कॅन सेट द ट्रान्सपरन्सी ऑफ द एलिमेंट. ओके यस. तर आपण आता बघितलं मित्रांनो इमेजसाठी, कलरसाठी आपण बघितले की ओपॅसिटीची आहे 0.1 पासून 0.78 पर्यंत आपण त्यांना ॲड करून बघितल्या व्हॅल्यू. आणि त्याचप्रमाणे ते जे काही ट्रान्सपरन्सी होती ती आपल्याला आउटपुटमध्ये दिसलीच. आपला सेकंड पॉईंट आहे की वी कॅन यूज एच ओव्हर विथ द ओपॅसिटी. ओके. ते पण आपण आता बघितलं आता की आपण जे काही कॅटची इमेज होती त्याला आपण एच ओव्हर ॲड केला होता. तेव्हा कसं व्हायचं, जसं आपण आपली इमेजचा आपल्या माऊसचा जो काही कर्सर आहे तो आपण इमेजवर जेव्हा घेऊन जाऊ तेव्हा त्यावर तो इफेक्ट ॲड व्हायचा ओपॅसिटीचा. आणि जेव्हा आपण त्या इमेजवरून आपला जो काही माऊसचा कर्सर आहे तो साईडला घ्यायचो तेव्हा ती इमेज ॲज इट इज परत जे काय आहे तशी दिसायची. ओके. तर आय होप की तुम्हाला ओपॅसिटीचा कन्सेप्ट समजला असेल की ट्रान्सपरन्सीसाठी आपण त्याला यूज करू शकतो, इमेज बरोबर करू शकतो, कलर बरोबर करू शकतो. ओके. त्याचबरोबर एच ओव्हर पण आपण ओपॅसिटीसाठी यूज करू शकतो. ओके. तर मित्रांनो आय होप तुम्हाला सगळं समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. ओके. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.